हाय फ्रेंड्स, आज आपण आपला पुढचा पॉईंट बघतो आहे मागणी पत्रकामधला सेकंड पॉईंट आहे बाजार मागणी पत्रक. मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये आपलं वैयक्तिक मागणी पत्रक म्हणजे काय ते आपण बघितलं आणि आज आपण आपल्या बाजार मागणी पत्रकाला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, वैयक्तिक मागणी पत्रक आणि बाजार मागणी पत्रक ह्या दोन्ही संकल्पनेमध्ये नेमकं काय फरक आहे? वैयक्तिक मागणी पत्रक हे एका व्यक्तीसाठी बनवलं जातं, म्हणजे एक उपभोक्ता असतो वैयक्तिक मागणी पत्रकामध्ये, आणि बाजार मागणी पत्रकामध्ये दोन किंवा त्यापेक्षा अधिक उपभोक्ते असतात. ऑलरेडी वैयक्तिक मागणी पत्रकासारखंच बाजार मागणी पत्रक आहे, फक्त आपल्याला जास्त व्यक्ती समावेश करावा लागतो. कारण बाजारामध्ये मित्रांनो एक व्यक्ती येत नाही, अनेक व्यक्ती येत असतात. त्यामुळं बाजार मागणी पत्रक हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तर मित्रांनो, 2 नंबरचा पॉईंट आहे बाजार मागणी पत्रक. तर मित्रांनो लक्ष द्या, ज्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक मागणी पत्रक ही संकल्पना ज्या विद्यार्थ्यांची क्लिअर झाली असेल त्या विद्यार्थ्यांना बाजार मागणी पत्रक हे नक्कीच समजेल असं मी गृहीत धरतो. तर मित्रांनो, आपण मागणी पत्रक कालही बघितलं होतं आणि परत आजही आपण त्याची रिव्हिजन घेऊया. मागणी पत्रकाची काय म्हणलेलं आहे बघा. मागणी पत्रक एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत आणि त्या वस्तूची मागणी यातील कार्यात्मक संबंध. एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत आणि त्या वस्तूची मागणी यातील कार्यात्मक संबंध ज्या सारणीद्वारे दर्शवला जातो किंवा ज्या तक्त्याद्वारे दर्शवला जातो त्याला मागणी पत्रक असे म्हणतात. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला मागणी पत्रक म्हणजे काय की एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत किंवा त्या वस्तूची मागणी. लक्षात ठेवायचं काय मित्रांनो, वस्तूची किंमत किंवा वस्तूची मागणी ज्या तक्त्याद्वारे किंवा ज्या सारणीद्वारे दर्शवली जाते त्याला मागणी पत्रक असे म्हणतात. तर मित्रांनो, त्यामधलं आपण काल वैयक्तिक मागणी पत्रक बघितलं होतं की त्यामध्ये एक उपभोक्ता असतो आणि तो वस्तू खरेदी करतो आणि किती मागणी करत असताना त्याला किंमत किती असते. तसंच आहे मित्रांनो संबंध. काल आपण बघितलं मागील लेक्चरमध्ये की संबंध व्यस्त स्वरूपाचा होता आणि मागणी संबंध आणि किमती संबंध हा व्यस्त स्वरूपाचाच असतो, पण तो कसा ते आपण बघूया. तर बाजार मागणी पत्रक म्हणजे काय बघूया मित्रांनो. आपण विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला बाजारातील सर्व उपभोक्त्यांनी काय म्हणलेले मित्रांनो, विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला बाजारातील सर्व उपभोक्त्यांनी केलेली मागणी म्हणजे बाजार मागणी होय. काय म्हणले, विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला बाजारातील सर्व उपभोक्त्यांनी. मित्रांनो, काल आपण काय केलं तर एका उपभोक्त्याने केलं, तर आज काय सर्व उपभोक्त्यांनी. ह्या दोन शब्दामध्ये मित्रांनो व्याख्या चेंज झालेली बघा. सेम टू सेम व्याख्या आहे. कालची व्याख्या अशीच होती, आजची तीच आहे, फक्त काल एका उपभोक्त्याने होते, आज सर्व उपभोक्ते. म्हणजे बाजारामध्ये अनेक उपभोक्ते येऊ शकतात, त्यामुळे तिथं सर्व उपभोक्ते म्हणलेले. केलेली मागणी म्हणजे बाजार मागणी होय. तर मित्रांनो, आता आपण बाजार मागणीचा वक्रचं बाजार मागणी बघणार आहोत आणि बाजार मागणी कशी होते किंवा कशा पद्धतीचा तक्ता आपण बघूया. तर बघा मित्रांनो, बाजार मागणी सारणी कशी दर्शवलेली ते आपण बघूया. वस्तूची किंमत तुम्हाला दिसते आहे 10, 8, 6, 4, 2. त्यानंतर मित्रांनो वस्तूची मागणी बघा. 3 प्रकारचे ग्राहक आपण घेतलेले आहे. म्हणजे बाजारात किती व्यक्ती आल्या, किती उपभोक्ते आले, 3 अ ब क हे 3 उपभोक्ते आले. तर त्याची वस्तूची मागणी त्यांनी किलोमध्ये केली बघा. वस्तूची किंमत 10 असताना अ ग्राहकाची मागणी होती 5 किलो, ब ग्राहकाची मागणी होती 10 किलो, क ग्राहकाची मागणी होती 15 किलो. पण मित्रांनो, आपल्याला बाजार मागणी वक्र दर्शवत असताना ह्या जेवढे आपले ग्राहक आहे, समजा आपले 3 ग्राहक आपण धरले, तिन्हीची येणारी पूर्ण मागणी आपण बाजार मागणीमध्ये ग्राह्य धरली जाते. तर मग विचार करा मित्रांनो की आपली वस्तूची किंमत किती होती, 10 होती, आणि आपली वस्तूची मागणी ही बघा कशी बदलत गेली, अ 5, ब 10 आणि क 15. म्हणजे मित्रांनो आपली टोटल मागणी किती झाली, वस्तूची किंमत 10 असताना आपली टोटल मागणी झाली 30 किलोची. किती झाली मित्रांनो, 30 किलोची. म्हणजे वस्तूची किंमत 10 असताना आपली बाजार मागणी किती झाली, 30 किलो. त्यानंतर मित्रांनो बघा, वस्तूची किंमत 10हून 8 एवढी कमी झाली, तर आपली वस्तूची मागणी बघा, अ ग्राहकाने 10 किलो, ब ग्राहकाने 15 किलो आणि क ग्राहकाने 20 किलो. म्हणजे मित्रांनो वस्तूच्या मागणीत वाढ होत गेली. हे बघा मित्रांनो, इथं ही किमतीत जशी घट होत गेली तशी वस्तूच्या मागणीत काय होत गेली, इथं वाढ झालेली दिसते. बरोबर, वस्तूच्या मागणीत काय मित्रांनो वाढ झालेली आहे बघा. 10हून 15, 15हून 20. मग तशीच किमतीत घट होत जाते, तशी मागणीत वाढ होत जाते. पुढे बघा मित्रांनो, 8हून 6 झाली. त्यानंतर अ ब क 15, 20, 25 म्हणजे 5-5नी मागणी 5-5 किलोनी वाढत गेली. तर मित्रांनो बघा, 10 वस्तू किंमत असताना 30 होती, 25 झाली. 8 वस्तूची किंमत असताना त्यानंतर वस्तू किंमत 6 झाली, तर मागणी किती झाली आपली, 60 किलोची झाली. त्यानंतर आपली वस्तूची 4 झाली, वस्तूची किंमत 4 झाली. वस्तूची किंमत 4 झाली मित्रांनो बघा, अ ग्राहकाची मागणी झाली 20 किलो, ब ची आली 25, क ची आली 30. म्हणजे कितीने वाढ झाली मित्रांनो, 5-5-5नी वाढ झाली किलोमध्ये. मग किती झाली, 60ची 75. त्यानंतर मित्रांनो
आपली वस्तूची किंमत 2 झाली. काय झाली मित्रांनो? 2 झाली. तर मागणी बघा मित्रांनो 25 किलो अची, बची 30 किलो, कची 35 किलो. हे कोण आहे मित्रांनो? अ ब क हे उपभोक्ते. कोण आहे? उपभोक्ते. मग हे तुमचे लिहून दे तुम्ही. हे आहे उपभोक्ते किंवा ग्राहक. अ ब क हे बाजारातील ग्राहक आहे. काल आपण एकच ग्राहक बघितला होता, आज आपले किती ग्राहक आहेत? 3 ग्राहक आहे. तर बघा आपली मागणी जशी इकडे वस्तूची किंमत कमी कमी होत गेली तशी आपली मागणी वाढत गेली. म्हणजे हा संबंध कसा आहे मित्रांनो? कसा आहे? व्यस्त स्वरूपाचा आहे. व्यस्त. तर मित्रांनो आपला कालही आपण संबंध काढला जातो परस्पर विरोधी आणि व्यस्त स्वरूपाचाच होता. आणि आजही तुम्हाला कळलं असेल की काल सारखाच, काल आपण वैयक्तिक मागणी वक्र बघत असताना तो प्रश्न आणि हा प्रश्न जवळपास सारखाच आहे. फक्त काय केलेलं आहे की 3 ग्राहक आहे. काल किती ग्राहक होते? 1. त्यामुळं बाजार मागणीमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे वस्तूची किंमत जशी कमी होत गेली तशी बाजार मागणीत वाढ होत गेली. आणि जशी मित्रांनो वस्तूच्या किमतीत वाढ होत गेली तशी बाजार मागणी ही कमी होत गेली. म्हणजे हा संबंध कसा आहे? विरोधी आहे. व्यस्त स्वरूपाचा आहे. तर मित्रांनो आता आपण आपलं सारणी ही आकृतीद्वारे स्पष्ट करूया. बघा मित्रांनो अ या अक्षावर किंमत दर्शवली आहे आणि अक्ष अक्षावर आपली मागणी दर्शवली आहे. तर बघा मित्रांनो आपल्या वस्तूची किंमत 10 असताना, वस्तूची किंमत 10 असताना मागणी कितीची आहे? 30 किलोची. तर बघा मित्रांनो 30 कुठे येतं? 20 आणि 40च्या मध्ये 30 येतं इथं. बघा 10 असताना 30 किलोची. त्यानंतर मित्रांनो बघा आपली वस्तूची किंमत 8 झाली. म्हणजे 10हून 8 एवढी किंमत कमी झाली. तर आपली वस्तूची मागणी किती झाली? 45 झाली. त्यानंतर मित्रांनो आपल्या वस्तूची किंमत ही 6 झाली म्हणजे कमी झाली. तर आपली मागणी किती झाली? 60 झाली. बघा मित्रांनो आपल्या वस्तूची किंमत ज्यावेळेस 6 झाली आपली मागणी किती झाली? 60. 6हून 4 झाली आपल्या वस्तूची किंमत किती झाली? 6हून 4. तर आपली किंमत झाली 75. किती झाली मित्रांनो? 75. म्हणजे 60 आणि 80 म्हणजे 75 तिथं 75. आणि त्यानंतर मित्रांनो आपली वस्तूची किंमत 2 झाली. 4हून किती झाली? 2. मित्रांनो आपली मागणी किती झाली? 90 झाली. किती झाली मित्रांनो? 90. म्हणजे मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल बाजार मागणी वक्र कसा आहे? समान. तर मित्रांनो आपला हा जो वक्र आहे याला म्हणायचं म. बाजार मागणी वक्र. मित्रांनो पुन्हा परत एकदा लक्ष द्या. बघा मित्रांनो आपली वस्तूची किंमत जशी कमी होत गेली म्हणजे बघा 10हून 8, 8हून 6, 6हून 4, 4हून 2 तशी मित्रांनो आपली मागणी ही वाढत गेली. म्हणजे 10हून 8 जशी किंमत कमी झाली तशी इकडे मागणी बघा मित्रांनो वाढ झाली दिसते. तिकडे किंमत जशी कमी झाली तशी मागणीत वाढ झाली. पण तसेच मित्रांनो इथून बघा किंमत जशी कमी होत गेली, किंमत कमी होत गेली तशी मागणी इकडे वाढत गेली. किंमत कमी होत गेली, मागणी वाढत गेली. हा संबंध मित्रांनो कसा आहे? व्यस्त स्वरूपाचा आहे. मित्रांनो आपल्या इथलं वैयक्तिक मागणी पत्रक आणि बाजार मागणी पत्रक हे दोन्ही पॉईंट संपलेले आहे. तर मित्रांनो HSC परीक्षेच्या दृष्टीने हे प्रश्न कुठे विचारले जातात? तर मित्रांनो आपल्याला हे प्रश्न संकल्पनाच्या व्याख्या द्या इथे विचारला जातो 2-2 मार्कला. म्हणजे मित्रांनो बाजार मागणी पत्रक तुम्हाला 2 मार्क्सला विचारलं जातं आणि वैयक्तिक मागणी पत्रक 2 मार्क्सला प्रत्येक वर्षी विचारलं जातं. म्हणजे तुमच्या इथं 4 पैकी 4 मार्क्स क्लिअर होतील असं मी गृहीत धरतो. जरी तुम्हाला काही शंका आलेल्या असतील बाजार मागणी पत्रक म्हणा किंवा वैयक्तिक मागणी पत्रक म्हणा तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. बाजार मागणी पत्रकाच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वैयक्तिक मागणी पत्रकाचा व्हिडिओ दिसेलच. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.